नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण नवीन काहीतरी शिकणार आहोत। आमच्या गावाकडे ना काहीतरी गोड करायचं असेल ना तर आम्ही तांदळाची खीर बनवतो। तर त्यापैकीच एक आपण तांदळाची खीर आता बनवणार आहोत। त्यासाठी घेतले आहे मी साहित्य, अर्धा वाटी नारळ घेतलाय खोवलेला, नंतर एक पेला साखर घेतली आहे, वेलची पूड घेतली आहे, थोडेसे तांदूळ आहे ना मी भिजून ठेवलेले आहे, अर्धा एक तास तरी ते भिजून ठेवायचे तांदूळ। नंतर इथे मी ड्रायफ्रुट्स घेतलेले आहे आणि जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही बदाम पण घालू शकता तुमच्या चवीसाठी। आता मी हे सगळे काजू आहे ना मी मिक्सरला ना थोडेसे भरड वाटून घेणार आहे, जेणेकरून मग काय होतं माहितीये की लहान मुलं जर खात नसतील तुमचे ड्रायफ्रुट्स वगैरे तर ते त्यांच्या पोटात ते पेस्टने जातात पण। आणि थोडंसं मी ना इथे जायफळ घेतलेलं आहे आणि मीठ घेतलेलं आहे, ह्याच्यामुळे काय होतं थोडीशी चव चांगली येते आणि खिरीला वास पण चांगला येतो। मी ह्याच्यासाठी आधी काय करायचं, अर्धा लिटर दूध मी तापत ठेवायचं, गॅसवर तापत ठेवलेलं आहे। उकळी आल्यानंतर त्याच्यामध्ये हे भिजत ठेवलेले तांदूळ आहे ना थोडेसे भरड वाटून घ्यायचे आणि मग त्या दुधामध्ये मिक्स करून घ्यायचे। जर ते दूध तुम्हाला कमी वाटत असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही थोडंसं पाणी उकळून मिक्स पण करू शकता। तर चला बघूया आपण पुढची स्टेप। मी तांदूळ वाटून वगैरे घेते, तुम्ही बघत असाल मी ह्याच्यामध्ये थीन पेस्ट करून घेतली। इतकी पातळ तांदळाची हे पाहिजे भरड, जेणेकरून खीर ना चांगली स्मूथ होते आणि खायला पण दाणे दाणे लागत नाही। आता मी हे तांदळाचे भरड दुधात ओतणार आहे। माझं दूध मस्त उकळलेलं आहे। आता मी हे खोबलेलं खोबरं आहे ते थोडंसं मिक्सरला लावून घेते, तर तुम्हाला खिरीला ते थोडंसं भरड भरड लागणार नाही। तुम्ही जेवढं होईल तेवढं सगळं असं मिक्सरला लावून घेतलं ना तर खीरची चव अजून जरा चांगली होते आणि त्यातला सगळा रस ज्यूस वगैरे त्या खिरीमध्ये उतरतो, त्यामुळे ते चवीला पण छान लागतं आणि खायला पण छान लागतं। मी छान खोबरं मिक्सरला लावून घेतलेलं आहे। ह्याच्यातलं तुम्हाला कुठलंही गाळून किंवा त्याचं कीस वगैरे वेगळा करायची काहीही गरज नाहीये। जेवढं होईल त्यातलं ते जे त्याची जी ओरिजिनॅलिटी असते ती आपल्याला मेंटेन करायची आहे। सो आपल्याला हा पूर्ण कीस आणि त्यातलं दूध हे सगळं आपल्याला खिरीत टाकायचं आहे। थोडंसं आपलं तांदूळ शिजून झाल्यानंतर त्याच्यामध्ये एक शिजले थोडेसे महिम तर त्याच्यामध्ये हे आपल्याला टाकायचं आहे। त्यानंतर आपल्याला बेदाणे टाकायचे आहेत, हे सगळे मिक्सरला वाटून, आणि मग साखर ही शेवटी टाकायची आहे। खीर पूर्ण आटून झाल्यानंतर शिजल्यानंतर मग त्याच्यातलं नाहीतर तो साखरेचा गोडवा आपल्याला कळणार नाही की किती साखर टाकली किती नाही, थोडीशी आटावी आणि मग त्याच्यामध्ये साखर शेवटी टाकायची। तुम्ही बघत असाल ह्याच्यामध्ये आता माझे तांदूळ जवळपास शिजत आलेले आहे, त्याच्यात बेदाणे आणि सगळे टाकलेले आहे। त्याला मस्तपैकी शिजू द्यायचे। थोडं शिजून झाल्यानंतर मग ही आता मी थोडीशी ही आपली तांदळाची मी काढलेलं हे आहे खोबरं, ते मी आता ह्याच्यामध्ये टाकणार आहे आणि ही खीर जवळपास 1 तास वगैरे शिजू द्यायची, म्हणजे जरा ना चव पण चांगली लागते आणि मऊ होतात तांदूळ। आणि काय असतं ही पौष्टिक पण आहे, कारण की आपण ह्याच्यामध्ये तांदळाचा गोडवा घेतोय आणि ते तांदळाचा गोडवा आणि खोबऱ्याचे दूध हे सगळं कॉम्बिनेशनमुळे चवीला खीर चांगली लागते आणि आरोग्यासाठी पण चांगली असते। कोणीही खाऊ शकतं, लहानांपासून मोठ्यांपर्यंत। थोडंसं जायफळ घासून टाकते आणि मस्त वास येतो खिरीला। छान बारीक टाकलेलं आहे मी, आता एकदा ढवळून घेते।
दळून घे. मस्त वास सुटलाय खिरीला, सांगता येणार नाही. हे बघा, आता तुम्ही बघत असाल मस्त थपथपीत झाली आहे आमची खीर. आता मी त्याच्यामध्ये साखर टाकते. तुम्हाला जसं गोड हवंय त्यानुसार तुम्ही साखर ते टाकू शकता. मी आता ह्याच्यामध्ये थोडंसं चिमूटभर मीठ टाकणार आहे. मिठाने ना खिरीला एकदम वेगळीच चव येते. तुम्ही ते नॉर्मली कुठल्याही शेवयाच्या खिरात वगैरे पण टाकू शकता. आता मी ह्याच्यामध्ये 1 चमचा तूप सोडतेय. तुम्ही जर तुम्हाला तूप हवं नसेल तुम्ही नाही टाकलं तरी चालेल, पण आमच्याकडे तर सध्या तरी सगळीजण तूप खाणारी आहेत म्हणून मी ह्याच्यामध्ये सोडते थोडंसं तूप. असं कंपल्सरी नाहीये ह्या खिरीमध्ये तूप टाकणं, पण एक वासाने एक चव चांगली येते म्हणून मी याच्यात टाकलंय. त्याला कुठलंच काहीही म्हणजे फ्लो किंवा असं काही नसतं. तुम्ही तुमच्या पद्धतीने सगळं टाकून हे करू शकता. उत्तम अप्रतिम ही खीर होते. तुम्ही तुमच्या पुऱ्यांसोबत किंवा वड्यांसोबत ही खीर खाऊ शकता. कधी तुम्हाला नैवेद्य द्यायचा असेल तर नैवेद्याला शेवयाची खीर बनवण्यापेक्षा तुम्ही तांदळाची खीर बनवू शकता. अगदी सोपी आणि बनवायला पण एकदम सोपी असते आणि खायला तर एकदम अप्रतिम लागते.